नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण होओपोनोपोनो प्रार्थनेचे रिपिटेशन्स करणार आहोत, पुनरावृत्त्या करणार आहोत आणि या प्रार्थनेद्वारे तुम्ही तुमच्या आईशी अधिक चांगल्या पद्धतीने डीपर लेवलला कनेक्ट होऊ शकता. तर चला सुरू करूया. सुरुवातीला अलगद डोळे मिटा, एक दीर्घ श्वास घ्या आणि आपल्या आईचा चेहरा मनात आणा. त्याला बदलण्याचा प्रयत्न करू नका. तिने काय केलं काय नाही हे आठवण्याचा प्रयत्न करू नका. फक्त तुमची आई आहे एवढंच अनुभवा. तो चेहरा डोळ्यासमोर आणा, ते डोळे बघा, ते चेहऱ्यावरचं हास्य बघा. जगातील प्रत्येक आई ही परिपूर्ण नसते मित्रांनो, पण प्रत्येक आई तिच्या परीने प्रेम करण्याचा प्रयत्न करते आणि सर्वोत्कृष्टच देते आपल्याला. आपले कधी शब्द कमी पडतात, कधी परिस्थिती जिंकते, तर कधी थकवा जिंकतो, कधी जबाबदाऱ्या, कधी स्वतःच्या जखमा. आज आपण दोष देणार नाही आहोत. आज आपण फक्त आपलं नातेसंबंध अधिक घट्ट करणार आहोत. आपल्या स्वतःविषयी आणि आपल्या आईच्या हृदयामधला प्रेमाचा पूल बांधणार आहोत. या क्षणी जगातील सर्व अपेक्षा, सर्व तक्रारी, सर्व राग, सर्व गैरसमज, सर्व अंतर विश्वाच्या चरणी अर्पण करा. मनात प्रेमाने तुमच्या आईशी आता तुम्हाला होओपोनोपोनो करून जोडायचं आहे. आणि हे जे आहे हे नातं भरून काढण्यासाठी या पुनरावृत्त्या आपण सुरू करूया. चला, पहिले, प्रिय आई, मला माफ कर. तुझ्या प्रेमाला मी नेहमीच स्वाभाविक समजलो, पण त्या प्रेमामागे किती त्याग, किती जागलेल्या रात्री आणि किती न बोललेलं दुःख होतं हे समजून घेण्याचा मी प्रयत्न केला नाही, म्हणून मला माफ कर. कृपया मला क्षमा कर. तुझ्या प्रत्येक काळजीला मी बंधन समजलो. तुझ्या प्रत्येक प्रश्नामागे माझ्याविषयीची भीती आणि प्रेम दडलं होतं हे माझ्या लक्षातच आलं नाही. धन्यवाद आई. मी कितीही चुका केल्या तरी माझ्यासाठी प्रार्थना करणं तू कधीच थांबवलं नाहीस. माझ्यावर प्रेम करणं कधी थांबवलं नाहीस. तुझं प्रेम माझ्या आयुष्याचं अदृश्य संरक्षण बनवून राहिलं म्हणून धन्यवाद. मी तुझ्यावर प्रेम करतो, कारण या जगात सर्वप्रथम ज्याने मला कोणतीही अट न घालता स्वीकारलं आणि अमर्याद प्रेम केलं ते तू आहेस. प्रिय आई, मला माफ कर. तुझ्या चेहऱ्यावरचं हसू पाहिलं, पण त्या हास्यामागे लपलेला थकवा कधीच वाचू शकलो नाही. यासाठी माफ कर. कृपया मला क्षमा कर. तू स्वतःच्या गरजा बाजूला ठेवून माझी स्वप्न पूर्ण केलीस, पण मी तुझी स्वप्न कधी विचारलीच नाही, म्हणून कृपया मला क्षमा कर. धन्यवाद आई. माझ्या प्रत्येक यशात तुझा वाटा शब्दांपेक्षा कितीतरी मोठा आहे. आई, मी तुझ्यावर प्रेम करतो, कारण माझ्या आयुष्याचा पाया तुझ्या त्यागावरच उभा आहे. हे प्रिय आई, मला माफ कर. रागाच्या भरात मी अनेक वेळा तुला कटू शब्द बोललो आणि कित्येक वेळा तुझं मन दुखावलं. याचा तर मी कधी विचारच केला नाही. मला माफ कर. कृपया मला क्षमा कर. माझा आवाज मोठा झाला. मी रागाने वैतागून बोललो. तुझं मन दुखवलं, पण तुझी मौन किती. प्रिय आई, रागाच्या भरात मी अनेक वेळा तुला कटू शब्द बोललो. तुझ्या मनाला किती जखमा देऊन गेलो असेल याचा विचारच कधी केला नाही. कृपा करून मला माफ कर. कृपया मला क्षमा कर की मी अनेक वेळा मोठ्याने ओरडलो, चिडलो, रागवलो, पण तुझं मौन किती वेदनांनी भरलेलं होतं ते मी कधी ऐकलंच नाही. क्षमा कर. धन्यवाद आई, की तू प्रत्येक वेळी मला माफ केलंस. मला माफ करून तू पुन्हा प्रेमाने जवळ घेतलंस. मी आभारी आहे. आई, तुझ्यावर मी प्रेम करतो, कारण तुझं हृदय नेहमी माझ्यासाठी उघडच राहिलं आणि तू मोठ्या मनाने कायम माफ करत राहिलीस.
प्रिय आई, मला माफ कर. मी मोठा होत गेलो, पण तुझ्या हातात हात घेऊन निवांत बसण्यासाठी कधी वेळच काढला नाही. तुला काय बोलायचं आहे, काही सांगायचं आहे, हे ऐकण्यासाठी कधी वेळच काढला नाही. कृपया मला क्षमा कर. तुझ्यासोबतच्या छोट्या छोट्या क्षणांची किंमत मला खूप उशिरा समजली. धन्यवाद आई. तुझ्यासोबत घालवलेला तो प्रत्येक क्षण, ते मायेची ऊब आज माझ्या आयुष्यातील सर्वात मौल्यवान आठवण आहे आणि त्यासाठी मी आभारी आहे. प्रिय आई, तुझी उपस्थितीच माझ्यासाठी घराची खरी ओळख आहे. प्रिय आई, मला माफ कर. तुझ्या चुका मोजण्यात मी इतका व्यस्त राहिलो की तुझं माणूसपणच पाहायला विसरलो. अनेक वेळा तुझ्या तक्रार केली, तुझं कंपॅरिझन केलं, इतरांसोबत तुलना केली. कृपया मला क्षमा कर. तूही आयुष्यात पहिल्यांदाच जगत होतीस. तूही एक मनुष्य आहेस. हे मी स्वीकारायला मला इतकी वर्ष लागली, समजून घ्यायला इतकी वर्ष लागली. धन्यवाद आई, की परिस्थिती कठीण असतानाही तू कधी हार मानली नाहीस. मलाही तू मजबूत बनवलंस, घडवलंस, म्हणून मी आभारी आहे. आणि आई, मी तुझ्यावर प्रेम करतो, कारण तुझ्या धैर्याने मला संकटाशी लढायला शिकवलं. प्रिय आई, मला माफ कर. तुझ्या प्रत्येक सल्ल्याला मी टीका समजलो. तू माझ्यासाठी माझी काळजीपोटी जे बोलायचीस, सांगायचीस, त्या गोष्टीला मी दुर्लक्ष करत गेलो. त्याच्या मागची तुझं प्रेम समजू शकलो नाही. म्हणून कृपया मला क्षमा कर. माझं आयुष्य सुरक्षित राहावं म्हणून तू अनुभवातून बोलत होतीस आणि मी मात्र वेगळ्याच दृष्टीने त्या बोलण्याकडे बघायचो, त्याला कंटाळा करायचो आणि चिडायचो त्या गोष्टीवरून. म्हणून मला क्षमा कर, कारण त्याची किंमत मला आज समजते. धन्यवाद आई. माझ्यासाठी तू अनेक चुका आधीच स्वतः करून शिकलीस आणि तू मला माझी प्रत्येक चूक सुद्धा सुधारायला शिकवलंस. आणि म्हणून मला तू जे परफेक्ट बनवलंस त्यासाठी मी आभारी आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो, कारण तुझा प्रत्येक शब्द माझ्या आयुष्याला दिशा देणारा दीप होता. प्रिय आई, मला माफ कर. तुझ्या वाढत्या वयाकडे पाहून तुझ्या थकव्याची जबाबदारी मी घेतली नाही. कधी तुला विचारलं नाही, कधी तुझ्यासाठी वेळ काढत नाही, तुझ्या मनातलं जाणून घेत नाही, म्हणून मला क्षमा कर. कृपया माफ कर. आज ज्या हातांनी मला चालायला शिकवलं, त्या हातांना आधाराची गरज असताना मी तुला वेळ देऊ शकत नाही, म्हणून मी माफी मागतो. कृपया मला माफ कर. धन्यवाद आई. तुझ्या स्पर्शातून मला नेहमी सुरक्षिततेची जाणीव मिळाली. तू माझ्यासाठी कायम उभी राहिलीस, सदैव माझ्या पाठीशी राहिलीस आणि मला आधार दिलास. थँक्यू आई. पण ते आज जेव्हा तुला गरज आहे तेव्हा मी आधार देऊ शकत नाही, म्हणून मी माफी मागतो. प्रिय आई, मी तुझ्यावर प्रेम करतो, कारण माझ्या प्रत्येक भीतीवर तुझ्या मायेने फुंकर घातली आहे. थँक्यू. प्रिय आई, मला माफ कर. माफ कर, मी इतरांच्या शब्दांवर विश्वास ठेवला, पण तुझ्या मनाचा आवाज समजून घेण्यासाठी कधी शांत बसलो नाही, कधी ऐकलं नाही, कधी तुला समजून घ्यायचा प्रयत्नही केला नाही. कृपया मला क्षमा कर. क्षमा कर की मी गैरसमज वाढू दिले, संवाद कमी केला, तुझ्याशी अबोला राहिलो, बोललो नाही, तुला चुकीचं समजलं. क्षमा कर आई. आणि धन्यवाद की तू आपल्या नात्याचं दार कधीच पूर्णपणे बंद केले नाहीस. मी कसाही वागलो, कसाही बोललो, काहीही केलं, तरी तू मात्र कायम प्रेम करत राहिलीस. म्हणून आई, मी पण तुझ्यावर प्रेम करतो, कारण तुझं प्रेम माझ्या प्रत्येक परतीच्या वाटेवर दिव्यासारखं उभं राहिलं. तुझ्या मायेच्या सावलीसाठी धन्यवाद. प्रिय आई, मला माफ कर. मी आनंदात असताना तुला विसरलो, पण दुःखात
तुझीच आठवण काढली. तू मात्र प्रत्येक दुःखाच्या क्षणी माझ्या पाठीशी उभी राहिलीस. रात्रभर जागून माझी काळजी केलीस आणि मी या तुझ्या उपकारांना विसरलो. कृपया मला क्षमा कर की तुझ्या प्रेमाची सवय झाली पण त्याची कधी कदर केली नाही. आणि आज मला त्या प्रेमाची आठवण येते आणि त्याची जाणीव पण होत आहे. हे आई, धन्यवाद. तू कधीच माझ्यावरचं प्रेम कमी केलं नाहीस. मी कसाही वागलो, काहीही केलं, तरीही प्रेमाने जवळ घेतलंस आणि प्रेम करत राहिलीस, म्हणून धन्यवाद. प्रिय आई, मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला शिकवलंस की प्रेम म्हणजे अपेक्षा नव्हे, तर तो स्वीकार, मनापासून स्वीकार. प्रिय आई, मला माफ कर. मला जाणवतं की तुझ्यावरचा प्रत्येक राग माझ्या स्वतःच्या न भरलेल्या वेदनांमधून जन्मला होता. सॉरी की मी तुझं सॅक्रिफाईस, तुझा त्याग कधी समजू शकलो नाही. तुझ्या मेहनतीची कधी कदर केली नाही. आणि आज त्या जुन्या वेदना, तक्रारी, गैरसमज आणि अहंकार प्रेमाने सोडून देण्याची मी निवड करतो आणि हे रिलीज करतो. धन्यवाद आई. तुझ्यामुळे मला जीवन मिळालं, श्वास मिळाला आणि प्रेम करण्याची क्षमता मिळाली. आई, मी तुझ्यावर प्रेम करतो कारण आज मी तुला बदलण्याचा प्रयत्न करत नाही. फक्त तुला आई म्हणून संपूर्ण मनाने स्वीकार करतो, जशी आहेस तशी. प्रिय आई, मला माफ कर. तुझ्या डोळ्यांमध्ये माझ्यासाठी किती स्वप्न होती हे पाहण्याऐवजी मी फक्त माझ्या स्वप्नामध्ये हरवून गेलो. स्वतःच्या फॅमिलीमध्ये हरवून गेलो, जॉबमध्ये हरवून गेलो, नोकरीमध्ये हरवून गेलो आणि तुझ्याकडे तर दुर्लक्षच केलं. कृपया मला क्षमा कर. तुझ्या अपेक्षा मला ओझं वाटत होत्या. तुझ्या डिमांड्स किंवा तुला जे हवंय, तुझ्या आवडीनिवडींना मी कधी समजूनच घेतलं नाही. आणि त्या अपेक्षांच्या मागे माझं सुंदर भविष्य पाहणारी तुझी माया होती हे सुद्धा मी समजू शकलो नाही. धन्यवाद आई. माझ्यावर विश्वास ठेवणारी तू पहिली व्यक्ती होतीस. अगदी मी स्वतःवर विश्वास ठेवत नव्हतो तेव्हाही. तुझ्या या अपार प्रेमासाठी धन्यवाद. कारण तुझ्या विश्वासानेच माझं आयुष्य उभं राहिलं, म्हणून मी आभारी आहे. प्रिय आई, मला माफ कर. तुझ्या प्रत्येक जेवलास का या साध्या प्रश्नामागे दडलेलं अथांग प्रेम आणि काळजी मी अनेकदा दुर्लक्षित केली, कधी समजूच शकलो नाही. कृपया मला क्षमा कर. माझ्या व्यस्त आयुष्यात तुझ्यासाठी 2 प्रेमाचे शब्दही बोलायला मी वेळ काढला नाही. कधी वेळ काढून तुला फोन करून कधी चौकशीही केली नाही. प्लीज मला माफ कर आणि धन्यवाद की आजही माझी काळजी करणं तू बंद केलं नाहीस. मी कितीही मोठा झालो तरीही तुझी माया, तुझी काळजी तशीच आहे. तुझ्यावर मी प्रेम करतो कारण तुझ्यासाठी मी आजही तुझं लहान मूलच आहे. प्रिय आई, मला माफ कर की माझ्या हट्टांसाठी तू किती गोष्टींचा त्याग केलास. तुझ्या आवडणाऱ्या गोष्टी, तुझी इच्छा असो किंवा नसो, माझ्या हट्टापायी तू सर्व काही केलंस आणि त्याची किंमत मला कधीच समजली नाही. म्हणून मला क्षमा कर. मला माफ कर की तुझ्या मनातल्या अनेक इच्छांना तू शांतपणे निरोप दिलास फक्त माझ्या आनंदासाठी. तू कुटुंबासाठी, मुलांसाठी किती करतेस हे मी कधी समजू शकलो नाही, कदाचित कधी समजणारही नाही. पण धन्यवाद आई. तुझ्या त्यागामुळे माझ्या आयुष्यात अनेक संधी निर्माण झाल्या, कारण तू मला शिकवलंस की खऱ्या प्रेमात स्वतःपेक्षा समोरच्याचा आनंद मोठा असतो. प्रिय आई, मला माफ कर. तुझ्या थकलेल्या शरीराकडे पाहूनही मी तुला आराम कर असं मनापासून फार कमी वेळा म्हटलं किंवा कदाचित म्हटलंही नाही. कृपया मला क्षमा कर. तू दिवसभर किती काम केलंस यापेक्षा मला माझ्या गरजाच महत्त्वाच्या वाटल्या. धन्यवाद आई. तू कधीच तुझ्या थकव्याचं ओझं माझ्यावर टाकलं नाहीस. मी आभारी आहे कारण तुझ्या कष्टामुळेच मला सुखाची सावली मिळाली. प्रिय आई, मला माफ कर. तुझ्याशी बोलताना माझ्या आवाजात कधी कठोरपणा आला असेल, कधी तुझं मन दुखलं असेल,
तुला वाईट वाटलं असेल त्या प्रत्येक क्षणासाठी, त्या प्रत्येक चुकीसाठी आज मी माफी मागतो. कृपया मला क्षमा कर. भावनांच्या भरात मी काही बोललो असेल, चुकीचं वागलो असेल, त्यासाठी मी माफी मागतो. आणि धन्यवाद, तू शब्दांपलीकडे माझं मन समजून घेण्याचा प्रयत्न केलास. आई, मी तुझ्यावर प्रेम करतो, कारण तू मला नेहमी माणुसकीने उत्तर दिलंस. तुझ्या प्रेमाने समजून घेतलंस म्हणून. प्रिय आई, मला माफ कर. तू आजारी असताना तुझ्या वेदना मी कधी जाणून घेण्याचा प्रयत्नच केला नाही. तू आजारी असली तरीही तुला काम करावं लागायचं ह्याची कधी आम्ही जाणीव ठेवली नाही. तुझ्या या मेहनतीची, कष्टाची कधी जाणीव झाली नाही म्हणून क्षमा कर. कृपया माफ कर की ज्या हातांनी माझ्या तापात रात्रभर कपाळावर हात ठेवला, काळजी घेतली, त्या हातांची काळजी घेण्यात सुद्धा मी कमी पडलो. आणि धन्यवाद आई, तुझ्या सेवाभावातून मला निस्वार्थ प्रेमाचा अर्थ समजला. थँक्यू. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तुझी माया माझ्यासाठी नेहमीच औषधासारखी ठरली. प्रिय आई, मला माफ कर. तुझ्या चुका मी लक्षात ठेवल्या. तुला अनेक वेळा कधी कधी बोललो, इतरांशी कंपेअर केलं, तुझ्या चुका दाखवून दिल्या. पण तू हजारो चांगुलपणाचे क्षण मी तुझे विसरून गेलो आणि तू मात्र माझी प्रत्येक चूक पोटात घातलीस. आई, मला क्षमा कर. आज मी तुला परिपूर्ण आई म्हणून नव्हे, तर प्रेम करणारी, शिकवणारी आणि आयुष्याशी झुंज देणारी एक आई म्हणून, एक व्यक्ती म्हणून स्वीकारतो. धन्यवाद आई, तुझ्या अपूर्णतेतूनही तू मला प्रेम दिलं म्हणून. आई, मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला शिकवलंस की प्रेम हे परिवर्तनेत नसतं, तर ते स्वीकारात असतं. प्रिय आई, मला माफ कर. माफ कर, मी संवादाची पहिली पायरी कधी मी उचलली नाही आणि आपल्या मनामध्ये चुकून कधी कधी मी भिंती उभ्या केल्या. मला क्षमा कर की आपल्यामधील शांततेला मी अंतर समजलो. त्या कधीच शांततेतही तुझं प्रेम होतंच, ते मी समजू शकलो नाही. आणि धन्यवाद की आजही तू माझ्या एका प्रेमळ हाकेसाठी मन उघडं ठेवतेस. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तुझ्याशी पुन्हा जोडण्याची संधी आजही माझ्यात जिवंत आहे. प्रिय आई, माफ कर की तुझं वय वाढत चाललं आहे हे पाहूनही मी तुझ्यासोबत आठवणी निर्माण करण्यासाठी पुरेसा वेळ देत नाही. तुझं मन ऐकून घेत नाही, तुझ्या भावना समजून घेत नाही, तुला काय हवं काय नको ह्याकडे लक्ष देत नाही. कृपया क्षमा कर. नंतर बोलू म्हणता म्हणता अनेक सुंदर क्षण मी हातातून निसटवले. तुला काही सांगायचं असेल ते कधी कधी ऐकलं नाही म्हणून माफ कर. आणि धन्यवाद, तू प्रत्येक भेटीत मला पुन्हा नव्याने आपलं केलंस. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तुझ्यासोबतचा प्रत्येक क्षण हा आयुष्यातील अमूल्य आशीर्वाद आहे. प्रिय आई, मला माफ कर. आज मी माझ्या मनात साचलेला राग, दुःख, अपेक्षा, अपराधीपणा आणि सर्व जुन्या जखमा प्रेमाच्या प्रकाशात सोडत आहे. कृपया क्षमा कर. आपल्या दोघांच्या मनात जे काही वर्षानुवर्षे न बोलता राहिलं असेल ते आज मुक्त होण्याची मी परवानगी देत आहे. आणि धन्यवाद, तुझ्या अस्तित्वामुळे मला या जगात येण्याची, शिकण्याची, प्रेम करण्याची आणि क्षमा करण्याची संधी मिळाली. थँक्यू. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण या क्षणी संपूर्ण मनाने तुला मी स्वीकारतो आई म्हणून आणि आपल्या नात्याला पुन्हा प्रेमाच्या प्रकाशात फुलताना पाहतो. प्रिय आई, मला माफ कर. तुझ्या प्रत्येक आशीर्वादामागे माझ्या आनंदाची प्रार्थना होती, पण मी अनेकदा त्या आशीर्वादाची किंमत ओळखली नाही. तुझं प्रेम व्यक्त करण्याची पद्धत माझ्यापेक्षा वेगळी होती म्हणून कधी कधी मी तुझं प्रेमच समजू शकलो नाही. धन्यवाद आई, तू माझ्या प्रत्येक प्रवासात दिसो अथवा न दिसो माझ्यासाठी मनापासून प्रार्थना करत राहिलीस म्हणून मी तुझ्यावर प्रेम करतो, आभारी आहे. कारण तुझा आशीर्वाद माझ्या आयुष्याचा सर्वात मोठा आधार आहे. प्रिय आई, मला माफ कर. माझ्या मनात तयार झालेल्या तुझ्या प्रतिमेला, खोट्या प्रतिमेला मी खरं समजलो आणि पण तुझं खरं मन मी समजून घेण्याचा कधी प्रयत्न केला नाही. कृपया क्षमा कर की मी समजुतींना सत्य मानलं आणि संवादाला मागे ठेवलं. धन्यवाद आई.
आज मला पुन्हा तुझं मन समजून घेण्याची संधी मिळत आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो, कारण आज मी तुला माझ्या अपेक्षांनी नाही, तर माझ्या हृदयाने बघत आहे. प्रिय आई, मला माफ कर. तुझ्या प्रेमाची तुलना मी इतरांशी करून मी आपल्या नात्यावर अन्याय केला, तुझ्या प्रेमावर अन्याय केला. माफ कर. आज मी तुझ्या त्या सर्व तुलना आणि निर्णय, या सर्व अपेक्षांना मी प्रेमाने सोडून देत आहे. आणि धन्यवाद, तू जशी आहे तशीच माझ्यासाठी अनमोल आहेस. कारण तुझ्यासारखी आई मला या संपूर्ण विश्वात दुसरी कधीच मिळणार नाही. प्रिय आई, मला माफ कर. तुझ्यासोबतचे साधे, सुंदर आणि क्षण जगण्याऐवजी मी अनेकदा भविष्याच्या धावपळीत हरवत गेलो. कृपया मला क्षमा कर. आजपासून तुझ्यासोबत घालवलेला प्रत्येक क्षण मी मनापासून जपण्याची निवड करतो आणि मी जगायला तयार आहे. धन्यवाद की तुझ्यासोबत आठवणी माझ्या आयुष्याची सर्वात सुंदर संपत्ती आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो, कारण तुझ्यासोबतचा प्रत्येक क्षण माझ्या हृदयाला पुन्हा नवं घर सापडल्यासारखा वाटतो. प्रिय आई, मला माफ कर. तुझ्या शब्दांवर लक्ष दिलं, पण तुझ्या शांततेत दडलेल्या भावनांना मी समजू शकलो नाही. क्षमा कर की आज मी तुझं मन ऐकण्यासाठी माझं हृदय पूर्णपणे आजपर्यंत उघडं केलं नाही, म्हणून क्षमा कर. पण मी आता उघडायला तयार आहे. मला संयम आणि सहनशीलता, निस्वार्थ प्रेमाचा तू मार्ग दाखवलास म्हणून आभारी आहे. तुझ्या प्रेमानेच माझ्या मनाला माणुसकी शिकवली, म्हणून खूप खूप आभार. प्रिय आई, मला माफ कर. आज मी तुझ्या सर्व वेदनांना आदराने स्वीकार करतो आणि तुझ्यासाठी अंतःकरणातून शांततेची प्रार्थना करतो. तुझ्या आयुष्यात आलेल्या त्या वेदना, संघर्ष आणि अश्रूंना मी कधी समजू शकलो नाही, म्हणून तू मला माफ कर. आणि तू मला दुःखातूनही प्रेम देणं शिकवलंस, त्यासाठी मी आभारी आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो, कारण संकटामध्येही प्रेम कसं जपायचं हे तूच मला शिकवलंस. प्रिय आई, मला माफ कर की माझ्या मनात जपलेल्या जुन्या तक्रारींना मी अजूनही साठवून ठेवलं होतं. मी आता त्या सर्व जुन्या तक्रारींना सोडत आहे. मी त्या सर्व तक्रारी विश्वाच्या प्रेमात अर्पण करून तुला नव्याने स्वीकारत आहे. धन्यवाद आई. आज मला पुन्हा तुझ्या जवळ येण्याची संधी मिळाल्याबद्दल मी कृतज्ञ आहे. थँक्यू. प्रिय आई, मी आभारी आहे तुझा, कारण प्रेम निवडलं की प्रत्येक नातं पुन्हा फुलू शकतं, हे तूच मला शिकवलंस. प्रिय आई, मला माफ कर. तुझ्या आयुष्यातील अनेक त्याग मला उशिरा समजले म्हणून. क्षमा कर. आज मी तुझ्या प्रत्येक त्यागाला माझ्या हृदयातून प्रणाम करतो. धन्यवाद आई. माझ्यासाठी केलेल्या प्रत्येक छोट्या छोट्या प्रयत्नांबद्दल मी सदैव ऋणी आहे. आई, मी तुझ्यावर प्रेम करतो, कारण तुझं संपूर्ण आयुष्य माझ्यासाठी जगलेलं प्रेम आहे. प्रिय आई, मला माफ कर. क्षमा कर की मी कधी कधी माझ्या अहंकारामुळे तुझ्यापासून दूर गेलो. पण आज मी माझा अहंकार बाजूला ठेवून तुझ्यासमोर फक्त एक मूल म्हणून उभा आहे. धन्यवाद की तुझ्या कुशीत मला नेहमी स्वीकार मिळाला. मी आभारी आहे, कारण तुझ्यासमोर मी कोणताही मुखवटा न घालता स्वतःला राहू शकतो. प्रिय आई, कृपया मला माफ कर. तुझ्या प्रेमाची जाणीव असूनही ती व्यक्त करण्यात मी अनेक वर्ष घालवली. आजपासून माझ्या प्रत्येक शब्दातून, कृतीतून तुला माझं प्रेम जाणवायला मी तर तयार आहे. धन्यवाद आई. तुझ्यामुळे मला प्रेम व्यक्त करण्याची भाषा मिळाली, कारण तुझं प्रेम माझ्या हृदयाचा पहिला ठोका आहे. प्रिय आई, मला माफ कर. जर कोणत्याही चुकीमुळे, कोणत्याही माझ्या कृतीमुळे तुझ्या मनात दुःख निर्माण झाले असेल, तुला वाईट वाटलं असेल, तर आज प्रत्येक वेदनेसमोर मी नम्रपणे नतमस्तक होऊन माफी मागत आहे. कृपया मला क्षमा कर. आपल्या दोघांच्या मनातील सर्व दुःख मी प्रेमाच्या प्रकाशात आता विरघळू देत आहे. धन्यवाद की तू माझ्या आयुष्याचा जन्मच नाही, तर मला अर्थही दिलास. मी तुझ्यावर प्रेम करतो, कारण तू माझ्या अस्तित्वाचा पहिला श्वास आहेस. प्रिय आई, माफ कर. आज मी माझ्या मनातील प्रत्येक नकारात्मक भावना प्रेमाने सोडून देत आहे. क्षमा कर. आपल्या नात्यातील प्रत्येक जखम आज प्रेम आणि करुणेने भरून निघू दे. आणि धन्यवाद की तुझ्या आयुष्यातील प्रत्येक आशीर्वादासाठी मी मनापासून प्रार्थना करतो.
आभारी आहे, कारण तुझा आनंद माझ्या हृदयाचं खरं समाधान आहे. प्रिय आई, माफ कर. आज या क्षणी माझ्या मनात उरलेले सर्व राग, अपराधीपणा, अपेक्षा, भीती आणि अंतर पूर्णपणे प्रेमाच्या स्वाधीन मी करत आहे. कृपया क्षमा कर. आजपासून आपल्या नात्याला नव्याने जन्म घेऊ दे. तुझ्यासोबत मला पुन्हा एकदा कनेक्ट होऊ दे. ते प्रेम आणि ते नातं अधिक घट्ट होऊ दे. भूतकाळाच्या ओझ्याशिवाय केवळ प्रेम आणि विश्वास, स्वीकार यांच्या प्रकाशात सर्व विरघळू दे. धन्यवाद आई, या जगात मला जन्म देण्यासाठी, जगायला शिकवण्यासाठी, पडल्यावर उभं राहायला शिकवण्यासाठी आणि निस्वार्थ प्रेमाचा अनुभव देण्यासाठी मी सदैव कृतज्ञ आहे. प्रिय आई, मी तुझ्यावर प्रेम करतो. आज आणि उद्या आयुष्याच्या प्रत्येक श्वासात मी तुझा सन्मान करतो. कृतज्ञता, प्रेम आणि आशीर्वाद मी तुला अर्पण करतो. तू माझ्यासाठी केवळ आई नाहीस, तू माझ्या जीवनाच्या ईश्वराच्या प्रेमाचं पहिलं रूप आहेस, ईश्वराचं रूप आहेस. आणि हे परमेश्वरा, माझ्या आईच्या हृदयातील प्रत्येक भिंत आज प्रेमाने विरघळू दे. जिथे राग आहे तिथे समजूत निर्माण होऊ दे. जिथे तक्रार आहे तिथे कृतज्ञता उमलू दे. जिथे शांतता हरवली आहे तिथे संवाद पुन्हा नव्याने जन्म घेऊ दे. जिथे अपराधीपणा आहे तिथे क्षमा वाहू दे. जिथे अंतर आहे तिथे प्रेमाचा पूल उभा राहू दे. माझ्या आईच्या आरोग्य, शांती, दीर्घायू, आनंद आणि अंतःकरणभर प्रेम मला लाभू दे. माझ्या मनातील प्रत्येक कठोर आठवण प्रेमाच्या प्रकाशात रूपांतरित होऊ दे. आजपासून मी माझ्या आईकडे एक प्रेमाच्या नजरेने बघेल, सन्मानाच्या नजरेने, आदराच्या नजरेने बघेल. तिच्या त्यागाचा मी सन्मान करेल. मी तिच्या भावनांचा आदर करेल आणि माझ्या प्रत्येक शब्दात, प्रत्येक कृतीत, प्रत्येक स्पर्शात तिला प्रेमाची जाणीव करून देईल. हे युनिव्हर्स, माझ्या आणि माझ्या आईच्या नात्यावर तुझ्या प्रेमाची कृपा आणि अखंड आशीर्वाद असाच राहू दे. धन्यवाद. थँक यू व्हेरी मच आई. तू जे काही केलंस, मला जन्म दिलास, लहानचं मोठं केलंस, आमच्यासाठी सर्व सहन केलंस, सदैव प्रेमाने उभी राहिलीस, म्हणून आभार. थँक्यू. आणि हे परमेश्वरा, ह्या जगात प्रत्येकाला आईचं प्रेम मिळू दे, माया मिळू दे, ऊब मिळू दे. सर्वांना त्या प्रेमाचा अनुभव येऊ दे आणि कुणाचंही छत्र हरवू नये, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. अशा प्रकारच्या सर्व व्हिडिओजसाठी आणि दररोज फ्री हिलिंगसाठी कम्युनिटी जॉईन करा आणि कम्युनिटी जॉईन करून डेली लाईव्ह हिलिंगचा आनंद घ्या. चला, माझा उद्देश आहे की कुणीही इमोशनली सफर करू नये, कुणीही भावनिकदृष्ट्या वेदना काढू नये, तर त्यांना आपण हिलिंग द्यावी. प्रत्येकाला भावनात्मक फ्रीडम आणि स्वातंत्र्य मिळावं, हीच माझी इच्छा आहे आणि हेच माझा गोल. तर तुम्हाला जेवढ्या लोकांना शक्य असेल असे व्हिडिओ पाठवा आणि त्यांना माझे फ्री हिलिंगचे लिंक्स द्या, जेणेकरून ज्यांना कुणाला माहिती हवी आहे, हिलिंग हवी आहे, मी त्यांना फ्रीमध्ये ते प्रोव्हाइड करू शकेल. थँक्यू व्हेरी मच.